वैभववाडी रेल्वे स्थानकातील मंजूर उड्डाणपुलाचं आमदार नितेश राणेंच्या हस्ते भूमिपूजन झालं। या भूमिपूजनानंतर आमदार राणेंनी उपस्थितांशी संवाद साधला। काय म्हणालेत आमदार राणे पाहूयात। आजचा दिवस कसा उजाडला याचा पूर्ण प्रवास चांगल्या पद्धतीने माहिती आहे। मला वाटतं 2 महिन्या अगोदर आमचे प्रमोदजी राव राणे यांच्या आग्रहाखातीर मी असो, दिलीपजी असो, आमचे सर्वच भारतीय जनता पक्षाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या ह्या वैभववाडी रेल्वे स्टेशनला भेट दिली। त्या अगोदर प्रवासी संघटनेचे प्रतिनिधी असो, काही सोशल मीडियावरून, काही आमचे वैभववाडीचे नागरिक असो, असंख्य वेळी ह्या रेल्वे स्टेशनच्या संदर्भात प्रवाशांचा प्रश्न असो, इकडली इन्फ्रास्ट्रक्चर असो, या बाबतीमध्ये आपल्याला सातत्याने आमच्याशी संपर्क करायची किंवा आम्हाला प्रश्न विचारायचे। साधारण ते प्रश्न कणकवली आणि कुडाळ ओरसच्या जेव्हा रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण झालं त्यानंतर थोडा प्रश्नांचा ओघ जरा जास्त वाढला आणि आम्हाला जरा ताट प्रश्न यायला सुरू झाले की बाबा अन्य गोष्टी होत्या तर तुम्ही नेमकं काय करता। तर म्हणून आम्ही सगळ्या जणांनी ठरवलं की चला, एक तर आम्ही मागणी आमच्या पालकमंत्री रवी चव्हाण साहेबांकडे केलेली आहे की जसं तुम्ही देशातला पहिलं उदाहरण म्हणून आमच्या कोकणातले असंख्य असे रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरणाचं काम जे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवी चव्हाण साहेबांनी करून दाखवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमचे वैभववाडीचं रेल्वे स्टेशन त्याचं नाव अजूनपर्यंत आलं नव्हतं, पण आमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आणि प्रेमापोटी आमच्या रवी चव्हाण साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, जसा तुम्हाला कणकवली ओरस कुडाळचं रेल्वे स्टेशन दिसत आहे त्याच धर्तीवर त्याच सुशोभीकरणाचं काम आमच्या वैभववाडी रेल्वे स्टेशनचं पण येणाऱ्या कालावधीमध्ये होईल असा शब्द आमच्या पालकमंत्री रवी चव्हाण साहेबांनी आम्हाला दिलेला आहे। पण तो प्रवास करत असताना आता इकडले जे महत्वाचे जे प्रश्न होते, जसा आमचा एक मुद्दा आम्ही मांडलेला की तुम्ही प्रवेशद्वाराकडे असलेला जो पूर्ण मोठं एक छोटंसं गार्डन सारखं बांधलेलं ज्याच्यामुळे पार्किंगची गैरसोय असायची, येण्या जाण्याची गैरसोय असायची। मग आमचे सचिन देसाई असो आणि अन्य जे काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना आम्ही विनंती केली की ज्या गोष्टीची इथे गरजच नाही, ज्या गार्डनचं गरज नाही किंवा ज्या चौकाचं तुम्हाला गरज नाही ते तुम्ही ठेवतात कशाला, आणि म्हणून काही काळात तुम्ही तो काढून टाका। मला वाटतं गणपतीच्या काही गणेश चतुर्थीच्या काही दिवसा अगोदरच काढण्याचं काम सुरुवात झालं आणि आज तुम्ही बघत असाल की प्रवेशद्वाराकडे केवढा मोकळा रस्ता आहे, त्याच्यामुळे पार्किंगची पण सोय व्यवस्थित पद्धतीने झालेली आहे। रिक्षा संघटना आणि अन्य लोकांना पण चांगल्या पद्धतीने सोय झालेली आहे। असंख्य दुसरेही विषय होते, इकडल्या ज्याला स्वच्छतेचे मुद्दे होते, त्याही गोष्टीवर रेल्वे प्रशासन बारकाईने काम करतायत आणि आमचे कांबळेजी आता निश्चित पद्धतीने लक्ष घालतीलच। पण त्याचबरोबर आमची एक प्रमुख मागणी जे तेव्हा आम्ही लावून धरलेली की बाबा इथे स्कायवॉक किंवा तुम्ही एक पूल बांधा जेणेकरून इकडून येण्या जाणाऱ्या प्रवाशांना जरा सोय होईल। आता रेल्वे म्हटलं तर जेवढं स्टेशन लवकर येत नाही त्याच्यापेक्षा जास्त वेळ कधी कधी प्रश्न सोडवण्याला अडचणी असंख्य असतात, पण खासदार राणेसाहेब असल्यामुळे आणि आमचे वैष्णवीजी रेल्वे मंत्री असल्यामुळे आणि दिल्लीमध्ये खासदार राणेसाहेब निवडून गेल्यानंतर आमचं वजन प्रचंड वाढलं असल्यामुळे आम्हाला वेळेत तो पूल मिळाला आणि आज आम्ही त्याचं भूमिपूजन पण केलेलं आहे। आमचे कांबळेजी आणि अन्य त्यांच्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या मार्च 2025 पर्यंत या पुलावरून लोक जाऊ शकतात आणि वापरू शकतात। त्या पद्धतीचं उद्घाटनाची तारीख पण मार्चची आम्ही आजच ठरवून ठेवलेली आहे, त्या पद्धतीने आम्ही निश्चित पद्धतीने तेव्हा येऊ। अशाच पद्धतीने जेव्हा जेव्हा मी इकडच्या रेल्वे प्रवास करणाऱ्या असंख्य माझ्या वैभववाडीकरांना आणि मुंबईच्या चाकरमान्यांना मी विश्वास देतो, काही गोष्टीमध्ये थोडं संयम ठेवायला लागतं, कारण डिपार्टमेंट फार मोठा आहे। आपल्याला वाटतं की बाबा आज बोललो आणि उद्या काम होतं, असं एवढं सोपं नाहीये। त्यासाठी पाठपुरावा करायला लागतो, वजन वापरायला लागतं आणि आज आपलं केंद्रात आणि राज्यात सरकार असल्यामुळे आदरणीय मोदी साहेब, आदरणीय आमचे वैष्णवजी आणि आदरणीय खासदार राणे साहेब आणि आमचे राज्यामध्ये आमचे रवी चव्हाण साहेब हे सगळेजण आमचे कार्यकर्ते म्हणून
आमचं प्रत्येक हट्ट पुरवतात, आमची प्रत्येक मागणी पूर्ण करतात. त्याच्यामुळे आज आम्ही जनतेची सेवा अजून गतिमान पद्धतीने करू शकतो. प्रश्न पूर्ण सुटले आहेत का, तर निश्चित पद्धतीने नाही, पण प्रश्न सुटायला सुरुवात झालेला आहे. बदल आपल्याला वैभववाडी रेल्वे स्टेशन मध्ये दिसतोय. याही बद्दलचं कौतुक जनतेमधून झालं पाहिजे अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. काही गोष्टी आम्ही सातत्याने असतो. येणाऱ्या कालावधीमध्ये आमचा वैभववाडीचं रेल्वे स्टेशन हे निश्चित पद्धतीने दर्जेदार रेल्वे स्टेशनच्या यादीमध्ये तुम्हाला वाचायला मिळेल, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने सगळ्यांना देतो. परत एकदा आमच्या रेल्वेच्या सगळ्याच अधिकाऱ्यांनी जे आम्हाला ह्या पूर्ण प्रश्न सोडवण्यामध्ये आम्हाला मदत केली, आम्हाला साथ दिली, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. रेल्वे प्रवासी संघटनेचे जे काही प्रतिनिधी आज आमच्या व्यासपीठावर पण आहेत, इकडलेही त्यांचे काही सदस्य असतील, त्यांना आम्ही विश्वास देतो की आता जसा आमच्या प्रमोदजींनी उल्लेख केला ते कधी कधी त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आमच्याबद्दल न वाटण्यासारखे काही गोष्टी असतात. पण आज आम्ही अपेक्षा ठेवतो की आजचा भूमिपूजनचा आमचा हसरा फोटो बघितल्यानंतर आजची संध्याकाळ आमची चांगली जाईल असं निश्चित पद्धतीने वाटतं. आणि असं शेवटी तुमचे प्रश्न आम्हाला विचारणं चुकीचं नाहीये. तुम्ही शेवटी आमच्याकडूनच अपेक्षा ठेवलं पाहिजे, आमच्याकडेच आलं पाहिजे आणि आम्हाला ह्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आमच्या नावापुढे ही पदं लावलेली आहेत. म्हणून तुम्ही आमच्याकडे हट्ट करा, आमच्याकडे निश्चित पद्धतीने रागवाल तरी पण आम्ही तुमच्या बरोबर राहून तुमचे जे जे प्रश्न आहेत, शेवटी प्रवासी किंवा आमच्या वैभववाडीचे सामान्य नागरिक समाधानी झाला तरच आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही यशस्वी झालो असं मानणाऱ्यापैकी आम्ही असल्यामुळे तुमच्या सगळ्यांबरोबर आम्ही नेहमी सदैव आहोत. एवढा आम्ही शब्दापलीकडे कृतीतून आपल्याला दाखवून देऊ एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.